अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस झालाय। अंजनगाव सुरजी तालुक्यात जोरदार गारपीट झाले। अवकाळी पावसामुळे आंबा, संत्री, केळी, लिंबू, कांदा या पिकाला मात्र जोरदार फटका बसला। अमरावतीमधले दृश्य आपण पाहतोय। अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय। सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आणि त्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं। बळीराजा पुन्हा एकदा चिंतेत आला। अमरावतीमधली ही दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय। अवकाळी पावसाने अमरावतीमध्ये धुमाकूळ घातला। अमरावतीमधले दृश्य आहेत। अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झालेला आहे। अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं, फळबागांचं नुकसान झालं।